Hello everyone. Today instead of DSBM lecture we are continuing jury's lecture. Okay. So in previous lecture we had seen about the general conditions of license. In that we had seen about the storage of veterinary drugs, then storage of Schedule X drugs and drugs with expiry dates, then records of purchases of drugs, then storage of the expired drugs. Okay. So after that this question is asked in your exams, that is already we had seen about the Schedule X drugs. Okay, previous lecture. That question is mention any 4 conditions of license for sale of Schedule H and Schedule X drugs under D and C Act 1940. म्हणजे काय तर लायसनवरती कोणत्याही 4 कंडिशन्स ज्या लागू होतात, अटी लागू होतात जर तुम्हाला शेड्यूल एच आणि शेड्यूल एक्स मधल्या ड्रग्सचा सेल करायचा असेल तर कोणत्या अटी लागू होतात. सो त्याच्यामधल्या कोणत्याही 4 अटी लिहा, असा हा क्वेश्चन आहे. सो ऑलरेडी आपण एक्समध्ये त्याचं आन्सर बघितलेलं आहे. सेम पॉईंट्स येतात, इथे चेंजेस काय होतात ते बघूयात आपण. ओके. सो इन दॅट substances specified in Schedule H and Schedule X should not be sold by retail. Schedule H आणि Schedule X मध्ये जे काही सबस्टन्सेस आहेत, म्हणजे काय तर जे काही ड्रग्ज आहेत, ड्रग्सची नेम आहेत, औषधं आहेत, त्याच्या अंडर जे काही पदार्थ येतात ते रिटेलरने विकू नयेत. ओके. अँड सोल्ड ओनली इन अकॉर्डन्स विथ द प्रिस्क्रिप्शन ऑफ RMP. हु इज RMP? रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर, म्हणजे डॉक्टर हे काय आहेत तर RMP बोलतो आपण त्यांना इन शॉर्टमध्ये. ओके. आणि जर सेल केला तर कधी सेल करायचा फक्त तर डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन आलं असेल तरच आपण त्या पेशंटला ते मेडिसिन आहे ते विकत द्यायचं. इन केस ऑफ सबस्टन्स स्पेसिफाईड इन शेड्यूल एक्स. ओके. जर आता पर्टिक्युलरली शेड्यूल एक्समध्ये आता काय येतात अल्प्राझोलम. ओके. ऑल युअर सेडेटिव्ह हिप्नॉटिक्स ड्रग्स आर कम्स अंडर दिस शेड्यूल एक्स. नार्कोटिक सबस्टन्सेस, नार्कोटिक अँड सायकोट्रॉपिक सबस्टन्सेस अँड हॅबिट फॉर्मिंग ड्रग्स आर ऑल कम्स अंडर इट. सो शेड्यूल एक्समध्ये जे काही असे सबस्टन्सेस येतात त्याच्यासाठी देन प्रिस्क्रिप्शन शुड बी डुप्लिकेट. आपण ऑलरेडी माहिती आहे आपल्याला की त्या प्रिस्क्रिप्शन आहे हे 2 प्रतींमध्ये असलं पाहिजे. म्हणजे त्या प्रिस्क्रिप्शनची आपण काय काढायची तर झेरॉक्स काढायची असते. आणि मी जसं ऑलरेडी तुम्हाला सांगितलं आहे त्या प्रिस्क्रिप्शनची झेरॉक्स काढायची 2 कॉपीज आहेत त्या ठेवायच्या आपल्याकडे. आणि त्यातली जी 1 कॉपी आहे ती लायसन्सीने. आता लायसन्सी म्हणजे कोण? समजा माझं जर काय आहे मेडिकल आहे. ओके. मी त्या मेडिकलची ओनर आहे तर आय एम हिअर लायसन्सी. ओके. म्हणजे कोण तर परवानाधारक. लायसन्स देणं म्हणजे काय बोलतं परवाना दिलं जातं. मग परवानाधारक जे कोणी असतील त्यांनी काय करायची 1 कॉपी त्यांच्याकडे कायम ठेवून द्यायची. अँड दॅट शुड बी प्रिझर्व्ड फॉर ॲटलिस्ट फॉर 2 इयर्स. 2 वर्षासाठी ती सुरक्षित ठेवायची. संरक्षित मीन्स आज विकलं आहे मेडिसिन इन सपोज ऑफ 20th ऑफ जानेवारीला मेडिसिन विकलं आहे तर फ्रॉम आता हे 21 इयर चालू आहे. ओके. सो अप टू 23 पर्यंत मीन्स 20 जानेवारी 2021ला विकलं तर 20 जानेवारी 2023 पर्यंत ती कॉपी संरक्षित करून ठेवायची. दॅट शुड बी प्रिझर्व्ड फॉर ॲटलिस्ट 2 इयर्स फ्रॉम द डेट ऑफ द सेलिंग. आणि त्या कॉपीवर काय असतं ॲट द बॅक साईड स्टॅम्प आहे जो तुमच्या मेडिकलचा स्टॅम्प असेल. फॉर एक्झाम्पल वॉट एव्हर जे काही मेडिकलचं नाव असेल ABC मेडिकल, तो स्टॅम्प काय करायचा असतो मारायचा असतो. म्हणजे शिक्का मारायचा असतो त्या प्रिस्क्रिप्शनला पाठीमागे. आणि मग त्याच्यावरती इन डिटेल्स लिहायचे असतात. जनरली तो आपण जेव्हा मेडिकल स्टोअर आपण चालू करतो तेव्हा आपण तो सप्लायडचा स्टॅम्प आपण कंपल्सरी बनवून घ्यायचा असतो. मोस्टली तो सगळ्याच प्रिस्क्रिप्शनवर सप्लायडचा स्टॅम्प मारायचा असतो. बट जेव्हा ड्रग इन्स्पेक्टर येतात ते चेक करतात आणि मोस्टली शेड्यूल एक्सचे जे ड्रग्ज आहेत त्याच्यावरती तो स्टॅम्प आहे हा असलाच पाहिजे. ओके. सो दॅट टाईम ॲट द बॅक साईड ऑफ दॅट प्रिस्क्रिप्शन स्टॅम्प आहे तो मारायचा. अँड यू शुड राईट द डेट
आजची डेट आहे. देन मेडिसिनचं नेम मीन्स रेस्टिल 0.5 टॅब्लेट. किती टॅब्लेट्स दिल्यात, सपोज 10 टॅब्लेट्स दिल्या असतील तर 1 × 10 इज इक्वल टू 10 टॅब्स. ओके, असं त्या प्रिस्क्रिप्शनवर आपल्याला लिहावं लागतं आणि मग त्याची झेरॉक्स काढायची आणि ती झेरॉक्स आहे त्याच्या 2 कॉपीज आहेत. ओके, 2 कॉपीज ठेवून द्यायची आणि 1 कॉपी आहे त्यातली ती आपल्या फाईलला लावून ठेवायची असते आणि विथ बिल जे काही आहे त्या बिलसोबतसुद्धा लावून ठेवायची असते. आणि ह्याचे जे रिपोर्ट्स असतात, शेड्यूल एक्सचे जे रिपोर्ट असतात, नार्कोटिक्सचे जे रिपोर्ट असं बोलतं त्याला, NRXचे रिपोर्ट, तर ते रोजच्या रोज रिपोर्ट काढावा लागतो तो. सो मग ते इन डिटेल त्या रिपोर्टमध्ये येतं सगळं, डॉक्टर नेम, ते सॉफ्टवेअरला ऑलरेडी फीडअप केलेलं असतं आणि तशी ती प्रोसिजर आपण करत जायची. ओके, मीन्स ते जे जनरली मेडिव्हिजन कोल्ड सॉफ्टवेअर हे वापरलं जातं मेडिकलमध्ये. तुमचं जर मेडिकल असेल तर तुम्हाला माहिती असेल. ओके, सो दॅट प्रोसिजर त्याच्यामध्ये ते क्रायटेरियाज असतात. देन एंटर करून मग ते ऑप्शन्स फिलअप करून देन इन डिटेल आपल्याला कंडेन्स डिटेल असे येतात. सो डिटेल देन टायटल द्यायचं असतं, दॅट इज रिपोर्ट ऑफ NRX ड्रग्ज रिपोर्ट, जो काही असेल ते टायटल द्यायचं अँड मग ते ऑटोमॅटिकली येतं. आणि ऑलरेडी काय असतं की समजा रेस्टिल पॉईंट मी मेडिकल काढलं आहे, नवीन मेडिकल स्टोअर मी ओपन केलं आहे आणि रेस्टिल 0.5 हे नार्कोटिक आहे हे माझ्याकडे आलं आहे, तर जेव्हा मी बिल फीड करत असते PCला तेव्हा ते फीड करायचं असतं जेव्हा स्टार्टिंगला. मग त्याच्यामध्ये इन डिटेल रेस्टिल 0.5 आणि मग ती नार्कोटिकची कॅटेगरी असते ती सिलेक्ट करायची. आणि मोस्टली फॉर अवर कन्व्हिनियन्स काय करायचं, त्या सॉफ्टवेअरमध्ये तशी सिस्टीम असते की रेड कलर, आपण नार्कोटिकला रेड कलर देऊ शकतो, शेड्यूल H1चे ड्रग असतील त्याला ग्रीन कलर असे करून देऊ शकतो. आणि मग तिथे मीन्स सपोज काही नॉन फार्मासिस्ट लोक पण असतातच मेडिकलमध्ये आणि तिथे मग डिरेक्शन लिहिली जाते की नॉट टू बी सोल्ड विदाऊट प्रिस्क्रिप्शन, अशा डिरेक्शन आपण लिहू शकतो. आणि जेव्हा आपण मग कधीही सेल करत असू तेव्हा ती डिरेक्शन सारखी येत राहते आणि मग ते ऑटोमॅटिकली आपल्या लक्षात येतं की ह्याचं बिल करायचं, आपल्याला ह्याचं प्रिस्क्रिप्शन आहे हे आपल्याला जतन करून ठेवायचं आहे. ओके, देन सी नेक्स्ट कंडिशन, ड्रग्स फ्रॉम शेड्यूल H अँड शेड्यूल X. शेड्यूल H आणि शेड्यूल Xमध्ये येणारे जे काही ड्रग्ज आहेत सप्लायड टू रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर. ओके, म्हणजे काय तर नोंदणीकृत वैद्यकीय व्यवसाय करणारे म्हणजे डॉक्टर. देन हॉस्पिटल्स, रुग्णालये जे काही असतील, डिस्पेन्सरीज, दवाखाने अँड नर्सिंग होम्स, आणि नर्सिंग होम असतील तर यांना पुरवली गेलेली जी काही औषधं असतील शेड्यूल H आणि Xमधली. ओके, सो दॅट शॅल बी सप्लायड ऑनली अगेन्स्ट साईन रिटन ऑर्डर. म्हणजे काय तर लिखित स्वरूपामध्ये त्याच्यावरती साईन असली पाहिजे. म्हणजे ही जी औषधं आहेत ही केवळ स्वाक्षरीच्या लेखीच दिली जातील, जर साईन असेल तरच दिली जातील. अँड सच ऑर्डर शूड बी प्रिझर्व्ड फॉर ॲटलिस्ट फॉर 2 इयर्स. अँड ते जी काही ऑर्डर असेल, म्हणजे डॉक्टरांनी तुमच्याकडे मेडिसिन मागितली असतील, एखाद्या हॉस्पिटलने रुग्णालयाने मागितली असेल, नर्सिंग होमने मागितले असेल किंवा दवाखाने जे असतात त्यांनी मागितली असतील. ओके, दॅट टाईम काय करायचं, ती जी त्यांनी काय ऑर्डर दिलेली असेल, वॉट एव्हर प्रिस्क्रिप्शन दॅट गिव्हन टू यू, दॅट यू शूड केप्ट. ओके, दॅट कॉपी ऑफ दॅट प्रिस्क्रिप्शन यू शूड केप अँड ती कॉपी तुम्ही 2 वर्षासाठी संरक्षित करून ठेवायची. जेव्हा तुम्ही हॉस्पिटलना, डिस्पेन्सरीजना, नर्सिंग होम्सना, देन रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर्सना शेड्यूल H आणि X ड्रग्ज विकत असता तेव्हा. ओके, ही सेकंड कंडिशन आहे. फर्स्ट कंडिशन काय होती, दॅट सोल्ड ऑनली अगेन्स्ट द प्रिस्क्रिप्शन. ओके, अँड इन केस ऑफ शेड्यूल H ड्रग्ज दॅट copy should be in duplicate. Okay, that one copy you should retain with you for at least 2 years. And second condition काय होती, when you are selling drugs from the schedule H and X drugs to hospitals, dispensaries, nursing homes and registered medical practitioner. Okay, that time
ओके. दॅट टाईम वॉट, त्यावेळेला काय करायचं, ती जी कॉपी असेल दॅट शुड बी इन रिटन ऑर्डर, म्हणजे लिखित स्वरूपात स्वाक्षरीच्या लेखीस ती तुम्ही दिली गेली पाहिजेत. आणि अशी ऑर्डर जी काही असेल, म्हणजे ज्या पेपरवर त्यांनी तुम्हाला प्रिस्क्रिप्शनवरती लिहून दिलं असेल, आणि अशी ऑर्डर तुम्ही 2 वर्षासाठी संरक्षित करून ठेवली पाहिजे. म्हणजे काय तर प्रिझर्व करणं म्हणजे काय तर जतन करून ठेवणं. तुमच्या फाईलला ती ऑर्डर आहे ती तुम्ही लावून ठेवली पाहिजे. देन सी थर्ड कंडिशन, अ प्रिस्क्रिप्शन ऑफ RMP अगेन्स्ट विच ड्रग्स फ्रॉम शेड्यूल H और शेड्यूल X सप्लाइड शुड हॅव. आता RMP रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर म्हणजे कोणतं डॉक्टर. ओके. डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन तुमच्याकडे येणार आणि त्या प्रिस्क्रिप्शनच्या अगेन्स्ट, ओके, त्या प्रिस्क्रिप्शनवरती तुम्ही काय देणार तर औषधं विकत देणार. ओके, औषधं देणार. सो दॅट टाईम वॉट, त्यावेळेला काय असलं काय कंडिशन आहेत तर बी इन रायटिंग. ओके, म्हणजे काय तर लिखित स्वरूपामध्ये असलं पाहिजे. अँड साइन बाय द पर्सन गिव्हिंग इट विथ हिज युज्युअल सिग्नेचर. म्हणजे काय तर फार्मासिस्ट त्या मेडिसिन्स देणार आहे शेड्यूल H आणि Xची. ओके. सो त्याची साईन असली पाहिजे त्याच्यावरती, युज्युअल साईन म्हणजे काय तर त्याने जी लायसनवर साईन केलेली असते ती साईन. ओके. सी वन थिंग, व्हेरी इम्पॉर्टंट थिंग, जेव्हा केव्हा तुम्ही तुमचं लायसन काढाल, तुमचं SYD फार्म कंप्लीट झाल्यावरती, तुमचं SYD फार्म आणि तुमचं ट्रेनिंगचा पिरियड कंप्लीट झाल्यानंतर जेव्हा तुम्ही लायसन काढाल तेव्हा जी साईन तुम्ही लायसनवरती कराल तीच साईन तुम्ही मेडिकलमध्ये काम करत असताना, ॲज अ फार्मासिस्ट म्हणून काम करत असताना तीच साईन तुम्ही त्या जी काही बिलं असतात, ओके, सेल बिल जी काही असतात की ज्याच्यावरती फार्मासिस्टची सिग्नेचर लागते, तीच साईन तुम्ही करायची असते, तीच साईन तुमची ग्रँटेड धरली जाते. ओके. सपोज एखादा कॅन्डिडेट आहे, त्याने लायसनवरती साईन वेगळी केली आहे आणि इथे जे सेल बिल आहे ते तिथे साईन वेगळी केली आहे. ओके. देन तो काय होतो, मग कायद्याने गुन्हा होतो, व्यक्ती दुसरा असल्याचा तिथे मग संशय येऊ शकतो. ओके. सो सेम साईन केअरफुली, जी साईन तुम्ही लायसनवरती करता तीच साईन तुमची त्या सेल बिलावरती असली पाहिजे. ओके. नीट व्यवस्थित लक्षात ठेवा, केअरफुली. ओके. सी मग ते जे काही प्रिस्क्रिप्शन जे आपण त्याच्यावर शेड्यूल H आणि X ड्रग्ज डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलेले असतील आणि आपण ते देणार त्या पेशंटला. सो ओके, दॅट टाईम बी इन रायटिंग, लिखित स्वरूपामध्ये ते प्रिस्क्रिप्शन असलं पाहिजे आणि त्याचे फार्मासिस्टची काय असली पाहिजे, युज्युअल सिग्नेचर अँड डेट. ओके, डेटसुद्धा असली पाहिजे. देन स्पेसिफाय द नेम अँड ॲड्रेस ऑफ द पेशंट. त्या पेशंटचं नाव आणि ॲड्रेस त्याच्यावर मेन्शन केलेला असला पाहिजे. ऑर नेम अँड ॲड्रेस ऑर ओनर ऑफ द ॲनिमल इफ द ड्रग इज फॉर वेटरनरी यूज. वेटरनरी यूजसाठी म्हणजे काय तर ॲनिमल यूजसाठी ते जर मेडिसिन असेल शेड्यूल H आणि X ड्रग्ज तर त्या जनावरांच्या मालकाचं नाव घेतलेलं असलं पाहिजे. Then indicate the total amount of drugs supplied and doses to be taken. Then त्याच्यावरती मेन्शन काय करायचं की किती ड्रग दिलेला आहे आणि डोसेस किती दिले आहेत. जसं की आपण लिहितो 1 × 10 टॅब्स इज इक्वल टू हाऊ मच. और जे प्रिस्क्रिप्शनवर डॉक्टरांनी लिहिलं असेल रेस्टिल 0.5 तर आपण 0.5 mgचीच द्यायची. आपण त्याच्यापेक्षा जास्त पण देऊ शकत नाही किंवा त्याच्यापेक्षा 0.25 कमीसुद्धा देऊ शकत नाही. 0.5 मेन्शन केलं आहे तर 0.5च द्या. ओके. सो दीज आर द कंडिशन्स. ह्या कंडिशन्स आहेत. ओके, फॉर सेल ऑफ शेड्यूल H अँड X ड्रग्ससाठी. ओके. सो थर्ड कंडिशन काय आहे की जेव्हा प्रिस्क्रिप्शनच्या अगेन्स्ट आपण ह्या ड्रग्स सप्लाय करत असू तेव्हा काय असलं पाहिजे, लिखित स्वरूपात असली पाहिजे, डेट सिग्नेचर असली पाहिजे. देन स्पेसिफाय नेम अँड ॲड्रेस ऑफ पेशंट अँड नेम अँड ॲड्रेस ऑफ ओनर ऑफ दॅट ॲनिमल इन केस ऑफ इट्स वेटरनरी. ओके. अँड इंडिकेट द टोटल अमाऊंट ऑफ ड्रग्स सप्लायड अँड डोसेस टू बी टेकन. अँड वॉट शुड इंडिकेट, काय इंडिकेट केलं पाहिजे तर ड्रग्स किती सप्लाय किती केलेला आहे आणि डोस किती दिलेला आहे, डोस किती घ्यायचा आहे त्या पेशंटने हे मेन्शन केलेलं असलं पाहिजे. ओके. देन नेक्स्ट वी विल सी
sale of Ayurvedic drugs. Okay, so first of all means for selling of Ayurvedic drugs specific license is not required. Okay, so Ayurvedic including Siddha and Unani drugs were brought within the purview of Drugs and Cosmetic Act and rules in 1964 मध्ये. ओके, 1964 मध्ये हे DNC ॲक्टमध्ये आले आयुर्वेदिक. सो सी हे कशामुळे जनरली आले, दिस वॉज प्रॉबेबिलिटी नेसेसरी, म्हणजे जनरली का आलं बिकॉज द उडुपू कमिटी, ओके, उडुपा कमिटी अपॉइंटेड बाय द गव्हर्मेंट टू लुक इन टू मॅन्युफॅक्चर ऑफ आयुर्वेदिक अँड युनानी ड्रग्स. ओके, सो आफ्टर दॅट देन आयुर्वेदिक आहेत मग ह्याच्यामध्ये आले. सो आयुर्वेदिक, सिद्धा और युनानी ड्रग्स इन्क्लूड ऑल मेडिसिन्स इंटेंडेड फॉर इंटरनल और एक्सटर्नल यूज और इन ह्युमन बिंग्स और ॲनिमल्स. ओके, अँड ह्याचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आयुर्वेदिक आणि सिद्धा ड्रग्सचं. हे जनरली कशाप्रमाणे केलं जातं आठवतं आहे तुम्हाला, जी आपण शेड्यूल्स बघितली होती. ओके, इन फर्स्ट ह्याच्यामध्ये दॅट फॉर्म्युले जे आहेत हे प्रिस्क्राईब केलेले आहेत. ऑथॉरेटिव्ह बुक्स ऑफ आयुर्वेदिक, सिद्धा अँड युनानी टिप सिस्टीम ऑफ मेडिसिन्स. ओके, आठवतं आहे शेड्यूल, फर्स्ट शेड्यूल टू द ॲक्ट. ओके, फर्स्ट शेड्यूल टू द ॲक्टमध्ये ही सगळी आयुर्वेदिक बुक आहेत, जे ग्रंथ आहेत अथर्ववेद, यजुर्वेद, ऋग्वेद, चरक संहिता, ते ह्याच्यामध्ये येतात. बुक्स, ऑथॉरेटिव्ह बुक्स जी आहेत आयुर्वेदासाठी ती येतात ह्याच्यामध्ये. आणि आपली जी सगळी शेड्यूल्स आहेत स्टार्टिंग फ्रॉम शेड्यूल ए टू शेड्यूल वाय इट कम्स अंडर वॉट, शेड्यूल्स टू द, ओके, शेड्यूल्स टू द रूल्सच्या अंडर येतात. ही मीन्स सेकंड शेड्यूलच्या अंडर येतात. सो अ लायसन इज नॉट नेसेसरी फॉर सेल ऑफ आयुर्वेदिक, सिद्धा और युनानी ड्रग्स. ओके, प्रोव्हाइडेड द ड्रग्ज आर मॅन्युफॅक्चर्ड बाय अ पर्सन लायसन्स टू मॅन्युफॅक्चर ड्रग्ज अंडर द ॲक्ट. ओके, सेलिंगसाठी लायसन लागत नाही बट मॅन्युफॅक्चरिंगसाठी लायसन लागतं आयुर्वेदिक ड्रग्सच्या. देन सेल ऑफ होमिओपॅथिक मेडिसिन. ओके, सो होमिओपॅथिक मेडिसिनमध्ये जनरली ज्या छोट्या पिल्स येतात और जे लिक्विड्स वगैरे येतात ती येतात होमिओपॅथिक्समध्ये. सो होमिओपॅथिक मेडिसिन्स इन्क्लूड ॲनी ड्रग विच इज रेकॉर्डेड इन द होमिओपॅथिक प्रूविंग्स और थेरापेटिक इफिकसी ऑफ विच has been established through long clinical experience as recorded in the authoritative homeopathic literature of India. ओके, जी होमिओपॅथिक लिटरेचर जी काही आहे त्याच्यामध्ये मग त्याचे होमिओपॅथिकचे फॉर्म्युले असतात आणि त्याच्यानुसार त्याचं हे केलं जातं, फॉर्म्युलेशन केलं जातं. बट सी दॅट होमिओपॅथिक मेडिसिन्स बट इट डज नॉट इन्क्लूड अ मेडिसिन विच इज ॲडमिनिस्टर्ड बाय पॅरेंटरल रूट. पॅरेंटरल रूटने म्हणजे काय तर इंजेक्टेबल्समध्ये, इंजेक्शन फॉर्ममध्ये असं कोणतंही मेडिसिन नाही आहे की जे होमिओपॅथिकमध्ये अवेलेबल आहे. ओके, म्हणजे पॅरेंटल ॲडमिनिस्ट्रेशनचं कोणतंही मेडिसिन होमिओपॅथिकमध्ये अवेलेबल नाही. सो रजिस्टर्ड होमिओपॅथिक मेडिकल प्रॅक्टिशनर मीन्स अ पर्सन हू इज रजिस्टर्ड इन द सेंट्रल रजिस्टर और स्टेट रजिस्टर ऑफ होमिओपॅथी, दॅट पर्सन प्रॅक्टिसेस होमिओपॅथी मेडिसिन. म्हणजे काय तर BHMS जे डॉक्टर्स असतात सो ते होमिओपॅथिकची त्यांची प्रॅक्टिस चालते. सो लायसन्स for the sale of homeopathic medicines can be obtained by making an application. ओके, ॲप्लिकेशन कोणत्या फॉर्मवर करायचं, फॉर्म 19 वरती. अँड देन लायसन इज इश्यूड इन द फॉर्म 20C और 20D. लायसन ह्याच्या सेलसाठी होमिओपॅथिक मेडिसिनच्या फॉर्म 19वर ॲप्लिकेशन करायचं आणि लायसन मग इश्यू कोणत्या फॉर्मवरती होतं तर 20C और 20D ह्या फॉर्मवरती लायसन काय होतं तर इश्यू होतं. ओके, so no records of retail sale in respect of homeopathic potentiated preparations in containers of 30 ml or less capacity or in respect of mother tinctures made up in quantities up to 60 ml need to be maintained. Okay,
So licensee should permit an inspector to inspect the premises. ओके, लायसन्सीने काय केलं पाहिजे, इन्स्पेक्टरना परवानगी दिली पाहिजे प्रिमायसेस इन्स्पेक्ट करण्यासाठी, म्हणजे काय तर चेक करण्यासाठी. ओके, देन प्रिमायसेस फॉर रिटेल सेल शुड बी अंडर द चार्ज ऑफ अ पर्सन हू इज द ओपिनियन ऑफ द लायसन्सिंग ऑथॉरिटी कॉम्पिटंट टू डील इन होमिओपॅथिक मेडिसिन. लायसन्सिंग ऑथॉरिटी ज्यांना कोणाला अपॉइंट करेल, ड्रग इन्स्पेक्टरना अपॉइंट करेल, त्यांनी मग ते होमिओपॅथिक मेडिसिनचं स्टोअर असेल त्याला व्हिजिट करायची असते आणि इन्स्पेक्शन करायचं असतं त्या प्रिमायसेसचं. ओके, so this is about the sale of homeopathic medicines. Then sale of cosmetics. Okay, so cosmetics which do not have contravene the provisions of the act and rules may be sold without a license. जी काही कॉस्मॅटिक्स येतात की ज्या ह्याच्या अंडर नाही आहेत, D&C ॲक्टच्या अंडर नाही आहेत, ती विदाऊट लायसन यू कॅन सोल्ड इट. ओके, सो penalty for sale or distribution of cosmetics contravening the provisions of the act and rules are same as applicable for their manufacture. मॅन्युफॅक्चररला जी पेनाल्टी बसेल, ओके, मीन्स इफ सपोज यू आर सेलिंग अडल्ट्रेटेड कॉस्मेटिक्स, मिसब्रँडेड कॉस्मेटिक, स्पुरियस कॉस्मेटिक, ओके, देन मग काय असते तर यू हॅव टू पे द पेनाल्टी. अशा प्रकारे तर जर तुम्ही कॉस्मेटिकचा सेल करत असाल तर मग तुम्हाला पेनाल्टी बसते. ओके, सो सी नाऊ जे काही कॉस्मॅटिक्सचे क्लासेस आहेत हे काय केलेले आहेत, फॉलोइंग क्लासेस आर प्रोहिबिटेड. ओके, प्रोहिबिट केलेले आहेत म्हणजे ह्याच्यावरती बंदी घातलेली आहे त्या क्लासवरती. कोणते क्लास आहेत तर मिसब्रँडेड कॉस्मॅटिक्स. ओके, ॲनी कॉस्मॅटिक्स विच इज आयदर मिसब्रँडेड, स्पुरियस ऑर नॉट ऑफ स्टँडर्ड कॉस्मॅटिक. आता मिसब्रँडेड कॉस्मॅटिक म्हणजे काय, इफ इट कंटेन्स कलर विच इज नॉट प्रिस्क्राईब्ड, आपण ऑलरेडी डेफिनेशन बघितलेली आहे, ऑर इफ इट इज नॉट लेबल इन द प्रिस्क्राईब मॅनर, त्याला मिसब्रँडेड बोलतात. देन स्पुरियस कॉस्मॅटिक म्हणजे काय तर इफ इट इज इम्पोर्टेड ऑर मॅन्युफॅक्चर अंडर अ नेम विच बिलॉंग्स टू अनादर कॉस्मॅटिक, ते स्पुरियस कॉस्मॅटिक आहेत. आणि स्टँडर्ड क्वालिटी म्हणजे काय तर क्वालिटी, त्याची जी क्वालिटी आहे, ओके, ती स्टँडर्डप्रमाणे नसते. जे काही स्टँडर्ड्स दिलेले असतात क्वालिटीचे त्याच्याप्रमाणे त्याची हे नसते. ओके, सो ते क्लासेस काय केलेले आहेत तर प्रोहिबिटेड केले गेलेले आहेत. देन हार्मफुल फॉर यूज, असे कॉस्मॅटिक के जे धोकादायक आहेत यूज करण्यासाठी, असे कॉस्मॅटिक्स. देन विच इज कॉस्मॅटिक्स विच इज इम्पोर्टेड ऑर मॅन्युफॅक्चर्ड ऑर अदरवाईज इन द कॉन्ट्राव्हेन्शन ऑफ द प्रोव्हिजन ऑफ द ॲक्ट. असे कॉस्मॅटिक जे काय इम्पोर्ट केले जात असतील किंवा मॅन्युफॅक्चर्ड केले जात असतील, मीन्स कायद्याचं उल्लंघन करून, कॉन्ट्राव्हेन्शन करणं म्हणजे काय तर उल्लंघन करणं. ज्या काही कायद्यामध्ये प्रोव्हिजन्स म्हणजे काय तर ज्या काही कायद्यामध्ये तरतुदी दिलेल्या आहेत त्या तरतुदींचं, त्या कायद्याचं उल्लंघन करणं, अशा प्रकारे जर कोणी करत असेल तर ते पण केलेलं आहे. काय केलेलं आहे तर त्याच्यावरती बंदी घातलेली आहे. ओके, सो दिस इज अबाउट द सेल ऑफ आयुर्वेदिक ड्रग्स, होमिओपॅथिक मेडिसिन्स अँड कॉस्मॅटिक्स. देन सी ऑफेन्सेस अँड पेनाल्टीज विथ रिस्पेक्ट टू सेल ऑफ ड्रग्ज. जर इल्लिगली कोणी ड्रग्सचा सेल करत असेल तर काय काय मग गुन्हा, ऑफेन्स म्हणजे काय तर गुन्हा, पेनाल्टी म्हणजे काय तुम्हाला भोगावी लागणारी शिक्षा. सो नाव सी वन बाय वन ऑफेन्सेस अँड पेनाल्टी फॉर सेल ऑफ ड्रग्स. ओके, सो इन दॅट फर्स्ट वन इज सेल म्हणजे काय तर विक्री करणं, स्टॉकिंग म्हणजे काय साठा करून ठेवणं, एक्झिबिशन म्हणजे काय तर प्रदर्शन करणं, और ऑफर फॉर सेल म्हणजे काय तर एखाद्याला त्याची विक्री करण्यासाठी आपण ऑफर देणं. ओके, or offer for sale of drugs likely to cause death or grievous hurt as per section 320 of IPC. IPC म्हणजे इंडियन पेनल कोड असतो. ओके, ज्याच्यामध्ये काय असतात, जे वेगवेगळे जे काही गुन्हे आहेत ते दर्शवलेले असतात आणि त्याच्यासाठी पेनल्टीज काय असतात म्हणजे शिक्षा काय असते ती दर्शवलेली असते. सो असा कोणी व्यक्ती त्याची विक्री करत असेल, साठा करून ठेवत असेल, एक्झिबिशन म्हणजे प्रदर्शन करत असेल किंवा
सेल करण्यासाठी ऑफर करत असेल असे ड्रग्ज की ज्याच्यामुळे काय होते, डेथ म्हणजे काय तर मृत्यू होतो, और ग्रीवियस हर्ट म्हणजे काय तर भयंकर दुखापत होत असेल, कशाप्रमाणे तर ॲज पर सेक्शन 320 ऑफ IPC. सो त्याला काय आहे मग शिक्षा काय आहे, पेनल्टी काय आहे, 5 years लाईफ इम्प्रिसोनमेंट, 5 वर्षांपर्यंत तुरुंगवास. इम्प्रिसोनमेंट म्हणजे काय तर तुरुंगवास. अँड फाईन नॉट लेस दॅन 10,000. ओके, 10,000 रुपये फाईन. 10,000पेक्षा 1 रुपयासुद्धा 1 पैसासुद्धा कमी होत नाही. 5 वर्ष सक्तीचा तुरुंग कारावास, आजीवन कारावास, 5 वर्ष कंपल्सरी, आणि फाईन किती 10,000 रुपये. ओके, कशासाठी तर जर कोणी सेल करत असेल, स्टॉक करत असेल म्हणजे साठा करून ठेवत असेल, एक्झिबिट करत असेल, प्रदर्शन करत असेल, और विक्री करण्यासाठी ऑफर देत असेल, दॅट टाईम काय होतं तर मृत्यू होतो, और ग्रीवियस हर्ट म्हणजे भयंकर दुखापतसाठी मग ते तो ड्रग कारणीभूत असेल. ओके, असे ड्रग्स की ज्याच्यामुळे मृत्यू होईल किंवा भयंकर दुखापत होऊ शकेल, तेव्हा 5 years आजीवन कारावास आणि फाईन नॉट लेस दॅन 10,000 रुपीज. ओके, देन नेक्स्ट सेकंड काय आहे, सेल, स्टॉकिंग, एक्झिबिशन और ऑफर फॉर सेल ऑफ अडल्ट्रेटेड ड्रग. ओके, म्हणजे काय तर सेल विक्री करत असेल, साठा करून ठेवत असेल, प्रदर्शन करत असेल आणि असे ऑफर करत असेल कुठले तर अडल्ट्रेटेड ड्रग. अडल्ट्रेटेड ड्रगची आपण ऑलरेडी डेफिनेशन बघितलेली आहे, आठवते कोणाला. अडल्ट्रेटेड ड्रग कधी म्हणतात, इफ इट कंटेन्स इन होल ऑर इन पार्ट एनी फिल्थी, प्युट्रेड और डिकम्पोज सबस्टन्सेस, म्हणजे काय तर भेसळ केलेला ड्रग जर असेल, ओके, त्याला अडल्ट्रेटेड ड्रग असं म्हणतात की ज्याच्यामध्ये हार्मफुल आणि टॉक्झिक सबस्टन्सेस असतात विच इज इंजुरियस टू युअर हेल्थ. ओके, अँड इफ म्हणजे अशा प्रकारे ते ड्रग अडल्ट्रेटेड केलेले असतात, दॅट सबस्टन्सेस हॅज बीन मिक्स देअर विथ सो ॲज टू रिड्यूस इट्स क्वालिटी अँड स्ट्रेंथ. त्याची क्वालिटी कमी केली जाते आणि स्ट्रेंथसुद्धा कमी होते. ओके, सो अशा प्रकारे कोणी अडल्ट्रेटेड ड्रगचं काय करत असेल, साठा करत असेल, प्रदर्शन करत असेल किंवा सेलसाठी ऑफर करत असेल, दॅट टाईम सी 1 to 3 years इम्प्रिसोनमेंट, 1 ते 3 वर्ष जेल. डिपेंड ऑन सिव्हिअरिटी, जर खूप प्रमाणात केला असेल तर 3 वर्षाची जेल होते. अँड नॉट लेस दॅन 5,000 फाईन ऑन फर्स्ट कन्व्हिक्शन. फर्स्ट कन्व्हिक्शन म्हणजे काय तर पहिल्या वेळी, पहिल्यांदा जेव्हा गुन्हेगार पकडला जातो तेव्हा 1 ते 3 वर्ष काय होणार, त्याला जेल होणार आणि फाईन किती तर 5,000 रुपीज फाईन होणार. फर्स्ट कन्व्हिक्शन पहिल्या वेळी. ओके, अँड सेकंड टाईम ऑन सबसिक्वेंट कन्व्हिक्शन, सेकंड टाईम काय होतं तर 2 to 6 years इम्प्रिसोनमेंट, म्हणजे काय तर जेल किती 2 ते 6 वर्ष, डिपेंडिंग ऑन द सिव्हिअरिटी. अँड नॉट लेस दॅन 10,000 फाईन, आणि फाईन किती तर 10,000. फर्स्ट वेळेला किती होता, फर्स्ट कन्व्हिक्शनच्या वेळी 5,000 फाईन होता आणि सेकंडच्या वेळी किती आहे तर 10,000 आहे. ओके, आणि फर्स्ट कन्व्हिक्शनच्या वेळी काय होतं 1 to 3 years, 1 ते 3 वर्ष सक्तीची जेल आणि फाईन किती तर 5,000 रुपीज. अँड ऑन सेकंड टाईम 2 to 6 years इम्प्रिसोनमेंट, म्हणजे काय तर 2 ते 6 वर्षाची जेल आणि फाईन किती तर 10,000, नॉट लेस दॅन 10,000 ऑन सेकंड कन्व्हिक्शन. ओके, देन सी थर्ड, सेल, स्टॉकिंग, एक्झिबिशन और ऑफर फॉर सेल ऑफ स्पुरियस ड्रग्स. ओके, स्पुरियस ड्रग्सची आपण डेफिनेशन बघितलेली आहे. काय आहे स्पुरियस ड्रगची डेफिनेशन, if anyone remembers definition of spurious drugs. Okay, so spurious drugs म्हणजे काय, असा ड्रग इफ इट्स imparted or manufactured under a name which belongs to another drug, that drug is called as the spurious drug. Okay, or if it has been substituted wholly or in part by another drug substance, then it's called the spurious drug. त्याला spurious drug or spurious in case of cosmetics असं म्हटलं जातं. तर असा कोणी व्यक्ती
की स्पुरियस ड्रग्सचा विक्री करत असेल, त्याचा साठा करत असेल, त्याचं प्रदर्शन करत असेल किंवा सेलसाठी ऑफर करत असेल, देन दॅट टाईम 3 to 5 years इम्प्रिसोनमेंट, 3 ते 5 वर्षाची सक्तीची जेल, अँड फाईन नॉट लेस दॅन 5,000. फाईन किती तर 5,000 फाईन ऑन फर्स्ट कन्व्हिक्शन, म्हणजे काय तर फर्स्ट टाईम, अँड 6 to 10 years इम्प्रिसोनमेंट. सेकंड टाईम काय आहे तर 6 ते 10 वर्ष. ओके, सी पहिल्यांदा काय होतं, जेव्हा अडल्ट्रेटेड ड्रग्स होते तेव्हा काय होतं, सेकंडला 2 to 6 years इम्प्रिसोनमेंट होती, जेल होती. बट आता सी इथे काय आहे, 6 ते 10 वर्षाची जेल आहे. अँड फाईन जो आहे इट नॉट लेस दॅन 10,000 फाईन ऑन सबसिक्वेंट कन्व्हिक्शन. सेकंड टाईम फाईन किती आहे तर 10,000. ओके, 10,000 रुपये फाईन आहे सेकंड टाईम. सो फर्स्ट टाईम काय होता इथे 5,000 आणि सेकंड टाईम 10,000. फर्स्ट टाईम किती वर्षाची जेल होती 3 to 5 yearsची. सेकंड टाईम कितीची आहे 6 to 10 yearsची, म्हणजे ह्याच्या डबल आहे. ओके, 3 to 5च्या काय आहे तर इथे डबल लक्षात ठेवायची. लक्षात ठेवताना सेम आता वरती पण तसंच आहे, 1चं इथे 2 आहे आणि 3चं डबल म्हणजे 6 अशी लक्षात ठेवायची त्याची इम्प्रिसोनमेंट आहे ती. ओके, देन सी नेक्स्ट, सेल ऑफ ड्रग इन कॉन्ट्राव्हेन्शन ऑफ ॲनी अदर प्रोव्हिजन, म्हणजे काय जर कायद्यामध्ये ज्या काही तरतुदी दिलेल्या आहेत त्या कुठल्याही तरतुदींचं उल्लंघन करून विक्री करत असेल तर दॅट टाईम 1 to 2 years इम्प्रिसोनमेंट, 1 ते 2 वर्षाची जेल, आणि फाईन ऑन फर्स्ट कन्व्हिक्शन. ओके, आणि फाईन जो काही असेल तो फर्स्ट कन्व्हिक्शनला, आणि 2 to 4 years इम्प्रिसोनमेंट अँड नॉट लेस दॅन ₹5,000 फाईन ऑन सबसिक्वंट कन्व्हिक्शन. सेकंड कन्व्हिक्शनला काय आहे 2 to 4 years म्हणजे 2 ते 4 वर्षाचा तुरुंगवास, आणि फाईन किती तर 5,000 फाईन सेकंड टाईम. ओके, 5,000पेक्षा कमी नसतो फाईन. सी इथे पण तसंच आहे, डबल आहे कॉन्ट्राव्हेन्शनच्या वेळी, 1 ते 2 वर्षाचा तुरुंगवास आणि फाईन, आणि सेकंड कन्व्हिक्शन जेव्हा असेल तेव्हा 1 to 2 yearsच्या डबल, मग 2 to 5 years इम्प्रिसोनमेंट. ओके, ही ट्रिक लक्षात ठेवा तुम्ही. डबल काय आहे तर इथे इम्प्रिसोनमेंट आहे त्याची, आणि फाईन 5,000. देन फेल्युअर टू कीप रेकॉर्ड्स ऑर डिस्क्लोज रिक्वायर्ड इन्फॉर्मेशन, म्हणजे काय तर रेकॉर्ड्स ठेवले नसतील. जर तुम्ही मेडिकल स्टोअरमध्ये तुमच्या काम करताय, तुम्ही फार्मासिस्ट आहात आणि तुम्ही सेल करताय शेड्यूल एचचा, शेड्यूल एक्स ड्रग्स तुम्ही सेल करताय. ओके, दॅट टाईम तुम्ही काहीच रेकॉर्ड ठेवले नाहीत, किंवा तुम्ही बिल जे काही ड्रग विकताय त्याचं तुम्ही PCला बिलच करत नसाल, आणि प्रिस्क्रिप्शनच्या अगेन्स्ट तुम्ही मेडिसिन्स विकत असाल, असं जर काही आलं लक्षात. ओके, फेल्युअर टू कीप रेकॉर्ड्स ऑर डिस्क्लोज रिक्वायर्ड इन्फॉर्मेशन. ओके, डिस्क्लोज म्हणजे काय तर जी काही नेसेसरी इन्फॉर्मेशन असते, जी काही ड्रग इन्स्पेक्टरना माहिती तुम्ही सांगायची असते. ओके, ती जर तुम्ही डिस्क्लोज करत असाल, ओके मीन्स काय तर तुम्ही दाखवत नसाल, शो करत नसाल ती माहिती, दॅट टाईम इम्प्रिसोनमेंट अप टू 1 year, तर तुम्हाला 1 वर्षाची जेल होते, आणि फाईन अप टू ₹1,000, आणि फाईन मग किती असतो 1,000 रुपीज फाईन असतो. ओके, रेकॉर्ड्स काय इफ यू आर फेल्युअर टू कीप रेकॉर्ड, जर तुम्ही सगळे रेकॉर्ड्स म्हणजे जे फाईल आहे, बिलांवर तुम्ही फार्मासिस्ट आहात, तुम्ही बिलांवर साईन करत नाही आहेत, आणि सगळे जे H आणि Xचे रेकॉर्ड आहे ते जर तुम्ही मेंटेन करून नाही ठेवत आहेत, ओके दॅट टाईम तुम्हाला 1 वर्षाची सक्तीचा तुरुंगवास होऊ शकतो, आणि 1,000 आणि फाईन किती तर ₹1,000 फाईन ₹1,000 होतो. ओके, देन सी फॉल्स वॉरंटी टू परचेसर, म्हणजे काय परचेसर म्हणजे जो तुमच्याकडून खरेदी करणारा आहे त्याला तुम्ही, आपण बोलतो ना वॉरंटी देणं, म्हणजे काय तर जनरली म्हटलं जातं ह्याची गॅरंटी आहे का, वॉरंटी आहे का, म्हणजे कन्फर्म तुम्ही सांगता की हा चांगलाच आहे, किंवा ह्याने तुमचा डिसीज हा पूर्णपणे क्युअर होईल, असं जेव्हा तुम्ही खरेदीदाराला सांगताय आणि तुम्ही त्याच्या जागी चुकीचं विकताय. ओके, तुम्ही काहीतरी भेसळ करताय त्याच्यामध्ये. ओके, दॅट टाईम इम्प्रिसोनमेंट अप टू 1 year, 1 वर्षाचा तुरुंगवास, और फाईन किती 5,000 फर्स्ट पहिल्या वेळी,
1 वर्षाचा तुरुंगवास आणि 5,000 रुपये फाईन ऑन फर्स्ट कन्व्हिक्शन. अँड सी 2 years इम्प्रिसोनमेंट, ह्याच्या डबल आहे इम्प्रिसोनमेंट. अँड फाईन ऑर बोथ ऑन सबसिक्वेंट कन्व्हिक्शन, किंवा दोन्ही पण होऊ शकतं. म्हणजे काय, 2 वर्षाचा तुरुंगवास किंवा फक्त फाईन, किंवा खूप सिव्हिअरिटीने जर तुम्ही खूप काही मोठ्या प्रमाणात भेसळ केलेली आहे, किंवा असे डेथ मीन्स ड्रग्ज विच आर कॉझिंग डेथ ऑर ग्रीवियस हर्ट. ग्रीवियस हर्ट म्हणजे काय, तर भयंकर दुखापत होणे. असा जर तुम्ही कुठल्याही ड्रगचा सेल केलेला असेल तर मग दॅट टाईम तुम्हाला दोन्ही होऊ शकतं. 2 years इम्प्रिसोनमेंट पण होऊ शकते आणि फाईन जो काही आहे तो पण होऊ शकतो. 5,000 फाईन आहे तो होऊ शकतो. ओके. इफ यू आर गिविंग फॉल्स वॉरंटी टू परचेसर. फॉल्स म्हणजे काय, तर चुकीची वॉरंटी. आपण जसं बोलतो ना, ह्याची गॅरंटी किती आहे, हा बल्ब LED चा आणला आहे, ह्याची वॉरंटी किती आहे. आपण समजा बल्बवाला सांगतो की 4 वर्ष ह्याची वॉरंटी आहे. तसंच जर तुम्ही काही एखाद्या ड्रगबद्दल सांगितलं की ह्या ड्रगने तुमचा हा डिसीज 100% क्युअर होणारच आहे, आणि तुम्ही त्या जागी अडल्ट्रेटेड, मिसब्रँडेड, स्पुरियस ड्रग जर विकत असाल तर देन सी लास्ट ऑफेन्स पेनल्टी. लास्ट काय आहे याच्यामध्ये गुन्हा, यूज ऑफ गव्हर्मेंट ॲनालिस्ट रिपोर्ट और CDL रिपोर्ट. आता CDL म्हणजे काय, तर सेंट्रल ड्रग लॅबोरेटरी फॉर ॲडव्हर्टायझिंगसाठी. एखादा ड्रग तुम्ही जर बनवलेला आहे आणि त्याच्या ॲडव्हर्टायझिंगसाठी तुम्ही हा जर गव्हर्मेंट ॲनालिस्टचा रिपोर्ट वापरला असेल. आता गव्हर्मेंट ॲनालिस्टकडून रिपोर्ट येतो तुम्हाला, ओके, की त्याच्यामध्ये तुमची क्वालिटी काय आहे, स्ट्रेंथ किती आहे, हे सगळं त्याच्यामध्ये काय असतं, त्या रिपोर्टमध्ये इन्क्लुडेड असतं. और CDL सेंट्रल ड्रग लॅबोरेटरीकडून रिपोर्ट येत असतं. ओके. सो असा जर रिपोर्ट तुम्ही ॲडव्हर्टायझिंगसाठी वापरत असाल, हा असा रिपोर्ट वापरणं तुमच्या प्रॉडक्टच्या ॲडव्हर्टायझिंगसाठी म्हणजे काय, तर हा बघा, हा आमच्याकडे रिपोर्ट आहे, ओके, आणि हा रिपोर्ट बघा, ह्याची पूर्ण ह्याच्यामध्ये सगळे डिटेल्स आहेत, त्याची क्वालिटी, स्ट्रेंथ वगैरे. सो आता हा रिपोर्ट तुम्ही बघा आणि औषधं विकत घ्या, असं जर तुम्ही कोणाला सांगत असाल तर तो काय आहे, गुन्हा आहे. आणि त्याच्यासाठी काय शिक्षा आहे, तर फाईन अप टू ₹500 ऑन फर्स्ट कन्व्हिक्शन. पहिल्या वेळी गुन्हेगार म्हणून जेव्हा सापडेल तेव्हा त्याला फाईन किती, तर 5,000. अँड इम्प्रिसोनमेंट अप टू 10 years. सी हायेस्ट इम्प्रिसोनमेंट आहे इथे, 10 years, 10 वर्ष सक्तीचा तुरुंगवास आहे. ऑर फाईन, ऑर किंवा दंड, ऑर बोथ ऑन सबसिक्वेंट कन्व्हिक्शन, किंवा दोन्ही पुढच्या ह्याला. ओके. फाईन किती, तर 500 रुपीज फाईन फर्स्ट कन्व्हिक्शन, आणि इम्प्रिसोनमेंट हाऊ मच पिरियड, इट्स 10 years. ओके. हायेस्ट इम्प्रिसोनमेंट आहे इथे फॉर युजिंग दिस ॲनालिस्ट रिपोर्ट और CDL रिपोर्ट फॉर ॲडव्हर्टायझिंग. और किंवा मग काय, दंड भरावा लागतो, किंवा दोन्ही पण ऑन सबसिक्वेंट कन्व्हिक्शन. ओके. सो these are the offense and penalties related with respect to the sale of drugs. ओके. सेल ऑफ ड्रग्सशी रिलेटेड ह्या काय आहेत, तर ऑफेन्स आणि पेनाल्टीज आहेत. ऑफेन्स म्हणजे जे कुठला गुन्हा आहे, आणि ह्या ज्या ब्ल्यू मार्क्समध्ये ह्या काय आहेत, तर पेनाल्टी आहेत. ओके. देन नेक्स्ट इज कॅन्सलेशन अँड सस्पेन्शन ऑफ लायसन. आता जर हे काय करू शकतात, लायसन्सिंग ऑथॉरिटी, तुम्ही ह्या कायद्यांचं जर उल्लंघन करत असाल तर लायसन्सिंग ऑथॉरिटी काय करू शकते, तर तुमचं लायसन आहे हे कॅन्सल करू शकते, किंवा सस्पेंड म्हणजे काय, तर काही पिरियडसाठी, काही काळासाठी काय केलं जातं, तर निलंबित केलं जातं. ओके. इफ द लायसन्सी फेल्स टू कॉम्प्लाय द कंडिशन्स ऑफ लायसन्सी म्हणजे कोण, जो परवानाधारक असेल, ओके, तो अयशस्वी होत असेल, फेल होत असेल, म्हणजे काय, तर अयशस्वी होत असेल, लायसनवरती ज्या ज्या अटी दिलेल्या आहेत त्या अटी पाळण्यामध्ये तो जर लायसन्सी म्हणजे परवानाधारक आहे हा अयशस्वी होत असेल, तर लायसन्सिंग ऑथॉरिटी म्हणजे कोण, तर असिस्टंट कमिशनर ड्रग, एव्हरी डिस्ट्रिक्ट असिस्टंट कमिशनर्स अपॉइंटेड, ते काय करू शकतात, तुमचं लायसन आहे हे कॅन्सल करू शकतात और सस्पेंड करू शकतात फॉर सम पिरियड्स. ओके. सो अ लायसन्सी हुज लायसन हॅज बीन सस्पेंडेड और कॅन्सल्ड बाय द लायसन्सिंग ऑथॉरिटी, असा परवानाधारक असेल, ओके, की ज्याचं लायसन्सिंग ऑथॉरिटी म्हणजे काय, तर परवाना देणारे जे असतात प्राधिकरण, परवाना प्राधिकरण असतात. सो
म्हणजे जे असे परवानाधारक असतील की ज्यांचा परवाना निलंबित किंवा म्हणजे कॅन्सल केला किंवा परवानाधारक प्राधिकरणाने रद्द केला. आता परवानाधारक प्राधिकरण म्हणजे कोण, तर लायसन्सिंग ऑथॉरिटी, त्यांनी रद्द केला असेल. ओके, सो दॅट टाईम ही हॅज द राईट टू अपील अगेन्स्ट डिसिजन ऑफ LA टू द स्टेट गव्हर्नमेंट विदिन 3 months ऑफ द ऑर्डर. ओके, सो दॅट टाईम त्याला आदेशाच्या 3 महिन्यांच्या आत ऑर्डर आली आहे. ऑर्डर आल्यानंतर 3 महिन्याच्या आत त्याला राज्य सरकारकडे जो लायसन्सिंग ऑथॉरिटीचा निर्णय आहे त्या निर्णयाविरुद्ध अपील करण्याचा अधिकार असतो. म्हणजे काय, तर स्वतःची बाजू मांडण्याचा अधिकार असतो. ही हॅज द राईट ओके टू अपील अगेन्स्ट द डिसिजन ऑफ LA. LA म्हणजे लायसन्सिंग ऑथॉरिटी, परवाना प्राधिकरण करणारे जे लोक आहेत त्यांच्या काय करणं, त्यांच्या निर्णयाविरुद्ध त्याला स्टेट गव्हर्नमेंट, राज्य सरकार जे काही आहे, राज्य सरकारकडे अपील करण्याचा, स्वतःची बाजू मांडण्याचा काय असतो, तर अधिकार असतो. सो मग त्याच्यानंतर मग कोर्टमध्ये जाऊन मग सगळ्या फुलसाठी तो जर लायसन होल्डर असेल त्याच्याकडून मग समजा नजर चुकीने तो गुन्हा घडलेला असेल किंवा तो जेन्युन असेल किंवा काहीतरी दुसऱ्या कारणामुळे त्याच्याकडून तो गुन्हा घडलेला असेल तर तो त्याची बाजू आहे ती मांडू शकतो. ओके, सो मेनी केसेसमध्ये होतं कॅन्सलेशन अँड सस्पेन्शन ऑफ लायसन. कॅन्सल होतं लायसन कुठलाही गुन्हा करत असतो तेव्हा, किंवा सस्पेन्शन मग काही काळासाठी काय असतं, म्हणजे आत्ता हे जे आपण गुन्हे बघितले. ओके, सो मोस्टली रिटेल केसमध्ये किंवा मॅन्युफॅक्चरिंग डिस्ट्रीब्युटर्समध्ये पण मोस्टली हे अशा प्रकारचे गुन्हे घडतात. आणि ड्रग इन्स्पेक्टर मग काय देतात, पनिशमेंट देतात. मोस्टली काही वेळेला दुकान बंद ठेवण्याची सुद्धा पनिशमेंट असते की हे जर बिलांवर तुमच्या साईनच नाही आहेत किंवा जर तुम्ही रेकॉर्डसुद्धा मेंटेन ठेवले नसतील शेड्यूल H आणि शेड्यूल Xचे, दॅट टाईम क्लोज द शॉप फॉर 5 days 10 days. ओके, किंवा पर्टिक्युलरली 6 महिन्यासाठी मग त्याचं लायसन आहे ते सुद्धा सस्पेंड केलं जातं. अशा प्रकारे खूप घडतात अशा केसेस. मग नंतर मग ती कोर्टामध्ये केस जाते. इथे म्हटलं आहे ना की ऑर्डर आल्यानंतर 3 महिने तो जो कोणी लायसन होल्डर आहे त्याला ऑथॉरिटी म्हणजे त्याला अपील करू शकतो, तो स्टेट गव्हर्नमेंटकडे, राज्य सरकारकडे अपील करू शकतो तो 3 महिन्याच्या आत. ओके, आणि समजा ती केस लगेच सॉल्व झाली तर त्याच्या बाजून निकाल लागला तर देन एव्हरीथिंग देन बिकम ओके. ओके, सो कॅन्सलेशन अँड सस्पेन्शन ऑफ लायसन. तुमचं लायसन कॅन्सल होऊ शकतं किंवा सस्पेंड होऊ शकतं जर तुम्ही कोणत्याही कायद्याचं उल्लंघन करत असाल आणि ज्या लायसनवरती कंडिशन्स दिलेल्या आहेत, लायसनवरती ज्या अटी दिलेल्या आहेत त्या तुम्ही पाळत नसाल तर. ओके, देन नेक्स्ट इज द प्रोसिजर ऑफ डिस्पोजल ऑफ ड्रग्ज. आता ही कसली प्रोसिजर आहे, जर तुमचं लायसन कॅन्सल झालेलं आहे आणि लायसन्स कॅन्सल झाल्यानंतर जे काही तुमच्या समजा मॅन्युफॅक्चरिंग स्टोअर असेल, तुमचं डिस्ट्रीब्युटर असेल किंवा मेडिकल असेल, तिथे असणाऱ्या ड्रग्सची विल्हेवाट तुम्हाला लावायची आहे. ओके, सो त्याच्यासाठी काय प्रोसिजर आहे, सी इफ लायसन्सी विशेष टू डिस्पोज ऑफ ड्रग्स इन हिज पजेशन ओके इन द प्रिमायसेस इन रिस्पेक्ट ऑफ विच, म्हणजे काय तर परवानाधारक जे कोणी आहेत त्या परवानाधारकांनी आपल्या ताब्यात असलेल्या औषधाची विल्हेवाट लावण्यास ते जर इच्छुक असतील. ओके, अँड सी त्यांना इच्छुक आहेत ते विल्हेवाट लावण्यासाठी, अँड इन रिस्पेक्ट ऑफ विच द लायसन हॅज बीन कॅन्सल, त्यांचं लायसन काय झालेलं आहे म्हणजे जो परवाना तो काय आहे रद्द करण्यात आलेला असेल. ओके, then he should apply to licensing authority given following particulars. तर त्याने खालील तपशील देऊन लायसन्सिंग ऑथॉरिटीला काय करायचा असतो तर अर्ज करायचा असतो. अप्लाय करणं म्हणजे काय तर अर्ज करायचा असतो. खालील जे काही तपशील पर्टिक्युलर दिलेलं आहे ते देऊन अर्ज करायचा असतो. म्हणजे काय तर की ज्या लायसनधारकांचं लायसन रद्द करण्यात आलेलं आहे या संदर्भात औषधांची विल्हेवाट लावण्याची त्यांना इच्छा असल्यास परवानाधारकाने लेखी अर्ज केला गेला पाहिजे. इन दॅट फर्स्ट वन इज नेम अँड ॲड्रेस ऑफ द पर्सन टू whom द ड्रग्ज आर प्रपोज टू बी सोल्ड अँड हिज लायसन नंबर. म्हणजे काय की
ज्यांच्याकडे औषध विक्री केली जात असेल किंवा पुरवली जात असेल त्यांचं नाव आणि त्या व्यक्तीचं ॲड्रेस. ओके, की ज्याच्याकडे औषधांची विक्री केली जात असेल किंवा ती औषधं पुरवली जात असतील. देन नेम्स ऑफ ड्रग्स टुगेदर विथ देअर क्वांटिटीज. नेम पूर्ण त्या ड्रगचं, क्वांटिटी किती आहे, किती स्ट्रीप आहेत, 100 स्ट्रीप आहेत, 1000 स्ट्रीप आहेत, त्याचा बॅच नंबर काय आहे. देन नेम अँड ॲड्रेस ऑफ द मॅन्युफॅक्चरर, कोणत्या मॅन्युफॅक्चररचं ते मेडिसिन आहे. अँड एक्सपायरी डेट इफ ॲनी प्रपोज टू बी सोल्ड. म्हणजे काय तर औषधाचं नाव, त्याची बॅच नंबर, त्याची क्वांटिटी, नेम त्याचं मॅन्युफॅक्चररचं, त्या मॅन्युफॅक्चररचा पत्ता, त्या मॅन्युफॅक्चररचा लायसन नंबर, एक्सपायरी डेट म्हणजे काय तर कालबाह्य डेट, हे सर्व त्यावर असेल तर विक्री करू शकतो किंवा प्रस्तावित करू शकतो. ओके, सो त्याच्यानंतर मग काय तर लायसन्सिंग ऑथॉरिटी आफ्टर एक्झामिनेशन अँड इन्स्पेक्शन ग्रँट परमिशन फॉर डिस्पोजल. मग काय तर परवानाधारक प्राधिकरण तपशील म्हणजे लायसन्सिंग ऑथॉरिटी जे काही असतील ते तपासणीनंतर ओके काय, आणि समजा तर एखाद्या ठिकाणी मादक पदार्थांचा साठा जर काही असेल तर मग ते इन्स्पेक्टर आहेत, ते इन्स्पेक्ट करू शकतात ती प्रिमायसेस. आणि मग निरीक्षणानंतर जो काही साठा आहे तो साठा त्याची कशाप्रकारे विल्हेवाट लावायची हे सांगू शकतात. त्याच्यानंतर मग ते सांगतात इन्स्पेक्शन केल्यानंतर. कोण तर लायसन्सिंग ऑथॉरिटी. विल्हेवाट करायचे आपल्याला. ओके, सो विल्हेवाट करण्यासाठी सर्वप्रथम काय करायचं तर लायसन्सिंग ऑथॉरिटीला अप्लाय करायचं. अप्लाय करताना हे पर्टिक्युलर्स त्याच्यामध्ये आले पाहिजेत, जे पर्टिक्युलर्स दिलेले आहेत ते. ओके, सो दिस इज ऑल अबाउट द सेल ऑफ ड्रग्ज. आपण हे सगळं काय बघितलं तर सेल ऑफ ड्रग्ज रिलेटेड आपण बघितलं. सो सेल ऑफ ड्रग्जमध्ये आपण फर्स्ट रिटेल सेल बघितला, होलसेल सेल बघितला. जे काही फॉर्म नंबर आहेत ऑन विच द लायसन्स इज इश्यूड, ते फॉर्म नंबर आहेत हे व्यवस्थित फॉर्म नंबर पाठ करा. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट, खूप इम्पॉर्टंट आहेत ते फॉर्म नंबर. ओके, देन आपण मग काय बघितलं जनरल कंडिशन्स बघितल्या लायसन्सच्या. देन सेल ऑफ शेड्यूल एच एक्स ड्रग्ज बघितला, दे खूप इम्पॉर्टंट आहे. देन स्टोरेज ऑफ व्हेटरनरी मेडिसिन्स आहे, इट्स व्हेरी इम्पॉर्टंट, खूप इम्पॉर्टंट आहे स्टोरेज व्हेटरनरी मेडिसिन्सचं. ओके, देन आताच्या कंडिशन्स बघितल्या स्टार्टिंगला लेक्चरला शेड्यूल एच आणि एक्स ड्रग्सच्या. Okay, so that is also very important from your exam point of view. Okay, so here our sale of drugs is part over here. हा पार्ट इथेच फिनिश झालेला आहे. ओके, सो आफ्टर दॅट we will see the labeling and packaging of drugs, which is also very important from your exam point of view and it's also very interesting part. Okay, so what we had seen today, that is the conditions of license for sale of schedule H and X drugs, then sale of Ayurvedic, homeopathic, cosmetic. Okay, then offense and penalties with respect to sale of drugs, cancellation and suspension of license, and at last we had seen procedure of disposal of drugs. Okay, so now we will stop over here. थँक यू. हॅप्पी लर्निंग. काही डिफिकल्टी असेल तर विचारा मला.